ही 2 कुर्तींची ऑर्डर आलेली आहे बघा, अश्विनीताईंची कल्याणहून. नेक्स्ट ही उषाताईंची ऑर्डर आहे नागपूरहून. अंब्रेला कुर्ती आहे वाईन कलरमध्ये. पुढची ऑर्डर आहे 2 पिल्लो कवर आणि 3 बाटिकच्या नाईटी आहेत या ताईंच्या. या ताईंची ऑर्डर आलेली आहे. संध्याताई आहेत मुंबईहून. नेक्स्ट ऑर्डर आहे कांचनताईंची. यांनी 2 भोजनपट्टी आणि या 4 चादर याप्रमाणे बुक केलेले आहे. नेक्स्ट ऑर्डर आहे 2 कुर्ती आहेत बघा, 2 कुर्ती आणि या मेहंदी आहे. ही ऑर्डर आहे दर्शनाताईंची ठाण्याहून. आणि ही उज्ज्वलाताईंची ऑर्डर आहे बघा, यांनी एक डबल चादर बुक केलेली आहे आणि 2 या सोलापुरी मीडियम चादर बुक केलेल्या आहे. याप्रमाणे 3 चादरची बुकिंग आहे उज्ज्वलाताईंची.